संपूर्ण महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांचे काही नेते भारतीय जनता पक्षात प्रवेश करीत आहेत. तसेच याच पार्श्वभूमीवर 8 ऑगस्ट रोजी जनादेश यात्रा खान्देशात येत आहे. यावेळी राष्ट्रवादी व काँग्रेसचे बरेचसे पुढारी भारतीय जनता पक्षात जाणार असल्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर आधी भाजपात असलेले अनिल भाईदास पाटील यांची मुलाखत आधार न्यूजने घेतली असता त्यांनी आपण भाजपात जाणार नाही असे स्पष्टपणे सांगितले. यावरून ही चर्चा फक्त अफवाच आहे हे स्पष्ट झाले. एक महिन्यापासून भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याचा ओढ संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतोय. वस्तुस्थिती अशी आहे, या लोकांनी जे काही राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा इतर पक्षाचे लोक असतील, नेते लोक असतील, त्यांना अनेक वर्षापासून सत्ता काबीज करून त्यांच्या सत्तेमध्ये त्यांचा मोठा सहभाग असायचा, सहज सोडून जात आहे. तशी आंबळ्याच्या बाबतीमध्येही अशी एक चर्चा माझ्या बाबतीतही झालेली आहे की बघणे भाजपमध्ये जाऊ शकते. परंतु भारतीय जनता पार्टीमध्ये मी 25 वर्ष काम केलेलं होतं, मला चांगली कल्पना आहे. भारतीय जनता पार्टीला मी चांगला ओळखतो. त्या अशा परिस्थितीमध्ये त्या पक्षामध्ये जाण्याचा प्रश्न उद्भवत नाही. त्या बाबतीमध्ये माझी कोणत्या नेत्याशी चर्चा नाही आणि त्या बाबतीमध्ये माझ्या कोणत्या कार्यकर्त्याचं काही म्हणणं नाही. जे काय आहे ते स्थान आज जे प्राप्त तयार झालेले प्राप्त झालेले ते राष्ट्रवादी काँग्रेसमुळे अनिल भाईदास पाटील ही एक ओळख गेल्या 3 वर्षापासून अंबड तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे. मी त्या ओळखीतच समाधानी आहे. भले मला भविष्यामध्ये उमेदवारी मिळेल नाही मिळेल याची काही मी चिंता करत नाही, परंतु भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याचं मला ना काही निमंत्रण दिलेलं आहे ना मी कोणाजवळ त्या बाबतीमध्ये वक्तव्य केलेलं आहे किंवा त्या बाबतीमध्ये मी कोणाशी चर्चा केलेली आहे. त्यामुळे या अफवांच्या पांघरीत पडण्यापेक्षा अंबड तालुका बचाव याच्याकरता सर्व अंबड्याच्या जनतेला माझी आपल्याला आंबळे तालुका हा आपला तालुका वाचवायचा आहे, एकनिष्ठतेने आपल्याला काम करायचं आहे. प्रतिनिधी समाधान मैराळेचा आधार न्यूज मुंबई डेस्क. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी आधार न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका.